सकाळचा 5 वाजताचा अलार्म वाजत होता, पण माझ्या डोळ्यावरची झोप काही जात नव्हती. पण आता मोबाईलच्या अलार्मनंतर आईने पण मला हाका मारायला सुरुवात केली. आईच्या 2-3 हाका कानावर पडल्यानंतर मी डोळे चोळत चोळत उठलो. घड्याळात बघितलं तर 5:30 वाजले होते. आज आईनं मला लवकर उठवलं होतं, कारण आज मला मुंबईला जायचं होतं. मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या 3ऱ्या वर्षाला होतो आणि आम्हाला कॉलेजमधूनच असं सांगितलेलं होतं की तुम्हाला कोणत्याही एका इंडस्ट्रीमध्ये जाऊन 2 दिवसाचं इंडस्ट्रीयल ट्रेनिंग घेऊन सर्टिफिकेट घेऊन परत यायचं आहे. आणि आम्हाला इंडस्ट्रीयल ट्रेनिंगसाठी कॉलेजमध्ये 4 दिवसाच्या सुट्ट्या दिलेल्या होत्या. मी आता घरी आलेलो होतो, पण आम्ही जिथं राहत होतो ते एक खेडेगाव होतं. आसपास कोणतंही मोठं शहर नव्हतं, त्यामुळं इंडस्ट्री आमच्याजवळ असण्याचा कोणता प्रश्नच नव्हता. माझे दाजी मुंबईला एका छोट्याशा इंडस्ट्रीमध्ये कामाला होते. मी जेव्हा त्यांच्याशी फोनवर याविषयी बोललो त्यावेळी ते मला म्हणाले की तू बिंदास मुंबईला ये, मी तुला माझ्या कंपनीमध्ये 2 दिवसाचं ट्रेनिंग द्यायला लावतो आणि तुला सर्टिफिकेट पण द्यायला लावतो. आता माझा सगळाच प्रश्न मिटला होता. त्याच्यामुळं मी आता मुंबईला जायचा निर्णय घेतला होता. तसं पण मुंबईला मी याच्या आधी कधी गेलोच नव्हतो. त्याच्यामुळं मुंबई बघायची पण एक उत्सुकता माझ्या मनामध्ये होती, कारण मुंबईबद्दल बरंच ऐकलं होतं. मुंबई भारताची आर्थिक राजधानी, समुद्रानं वेढलेली, उंचच उंच बिल्डिंग, गाड्यांचे तापेच्या तापे रस्त्याने पळायला लागलेले, शेअर मार्केट, मोठमोठे मॉल्स, मोठमोठी 5 स्टार हॉटेल्स, गेटवे ऑफ इंडिया, मरीन ड्राईव्ह, हे सगळं मुंबईबद्दल मी ऐकलं होतं आणि टी व्हीमध्ये पण बघितलेलं होतं. त्याच्यामुळे इंडस्ट्रीयल ट्रेनिंगपेक्षा मुंबई बघणं हेच माझं खरं स्वप्न होतं आणि मी कधी एकदा मुंबईला जातोय असं मला होऊन गेलं होतं. आता माझ्यासोबत माझ्याच गावातला राहुल नावाचा माझा मित्र पण येणार होता. आम्ही दोघेजण मिळून मुंबईला जाणार होतो. मी पटकन उठलो, माझी सकाळची सगळी कामं उरकली, आंघोळ वगैरे केली आणि पुन्हा नाश्ता वगैरे करून बसलो. सकाळी 8 वाजता आम्हाला मुंबईला जाणारी पहिली गाडी होती आणि साधारणतः 7:30 वाजताच राहुल त्याच्या वडिलांसोबत आमच्या घरी आला. राहुलच्या पप्पांनी मला आणि राहुलला आमच्या गावातल्या एस टी स्टँडवर नेऊन सोडलं. एव्हाना मुंबईला जाणारी बस स्टँडवर येऊन उभी राहिलेली होती. सकाळची वेळ असल्यामुळं स्टँडवर खूपच कमी प्रवासी होते. मुंबईला जाणाऱ्या बसमध्ये तर हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच प्रवासी होते. आम्ही गाडीमध्ये बसलो आणि 8 वाजता गाडी तिथून निघाली. आम्हाला आता आमच्या गावातून मुंबईला पोचायला साधारणतः 4 ते 5 तासाचा वेळ लागणार होता. 11 वाजता गाडी एका हॉटेलवर जेवायला थांबली. पुन्हा साधारणतः 12:30-1 वाजले असतील. आम्ही मुंबईच्या हद्दीमध्ये प्रवेश केला आणि मी पहिल्यांदाच आयुष्यामध्ये मुंबई बघायला लागलो. मी खिडकीतून एकटक बाहेर बघत होतो. काय उंचच उंच इमारती, रस्त्याने जाणाऱ्या आलिशान गाड्या, रस्त्याच्या कडेला मोठमोठी दुकानं, सगळं एकदम मनात साठवून ठेवण्यासारखं होतं. आणि असाच विचार करत करत कधी एकदा आम्ही वाशीला पोचलो ते आम्हालाच कळलं नाही. जसं कंडक्टरने वाशी म्हणत बेल मारली तसं मी आणि राहुल आमचं सामानाच्या बॅगा घेऊन हळूच खाली उतरलो. तेव्हा दाजींना मी आधीच फोन केलेला असल्यामुळे दाजी पण आम्हाला वाशीच्या स्टँडवर घेऊन येण्यासाठी आधीच येऊन थांबलेले होते. पुन्हा आम्ही दाजींसोबत दाजीच्या घरी गेलो. दाजींचं घर तसं छोटंसंच होतं, पण चांगलं ऐसपैस होतं. त्यांचा 1 BHK फ्लॅट होता. घरी गेल्या गेल्या ताईनं आमचं एकदम व्यवस्थित स्वागत केलं. रोज मासे, चिकन, अंडी, मटण असा आमचा राजेशाही थाट चालू झाला. पण 2 दिवस आम्ही इंडस्ट्री ते घर आणि घर ते इंडस्ट्री एवढंच करू शकलो, कारण आम्हाला बाहेर फिरण्यासाठी जास्त वेळच मिळत नव्हता. 2 दिवसामध्ये आमचं ट्रेनिंग पण कंप्लीट झालं आणि ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर दाजी आम्हाला म्हणाले की तुमची सर्टिफिकेट तुम्हाला मी आज आणून देतो. आता तुमचं ट्रेनिंग झाले, पण मुंबई फिरायची अजून राहिले. तुम्ही आता मस्तपणे मुंबई फिरून या. मला काही सुट्टी मिळणार नाही, पण तुमच्या ताईसोबत तुम्ही फिरून या. आणि त्या दिवशी मला वाटतं शुक्रवार असेल. आम्ही सकाळी आमचं लवकर आवरलं, घरातच नाश्ता केला आणि मी, माझी ताई आणि राहुल आम्ही तिघेजण मुंबई फिरण्यासाठी घराबाहेर पडलो. मी ताईला विचारलं, ताई आज आपण कुठं कुठं जायचं? ताई म्हणाली, आज काय आपल्याला सगळं फिरणं होणार नाही, पण आज आपण गेटवे ऑफ इंडियाला जाऊ. तिथंच आपल्याला ताज हॉटेल,
मरीन ड्राईव्ह या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. आणि तिथं तुम्हाला शॉपिंग करण्यासाठी पण खूप मोठी मार्केट आहे. तिथं तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये वस्तू मिळतील आणि मला हेच पाहिजे होतं. मला मुंबईला गेल्यानंतर फिरण्यापेक्षा शॉपिंग करायची होती, कारण मुंबईच्या त्या स्वस्त बाजारांबद्दल मी बऱ्याच वेळा ऐकून होतो. आम्ही घरातून बाहेर पडलो आणि ट्रेनने प्रवास करत करत छत्रपती शिवाजी टर्मिनसला पोचलो. मी आयुष्यात एवढी गर्दी कधीच बघितली नव्हती. माणसाला उभं राहायलाही ट्रेनमध्ये जागा नव्हती. कसं तरी आम्ही त्या ट्रेनमधून बाहेर पडलो आणि पुन्हा आम्ही रिक्षा करून गेटवे ऑफ इंडियाला पोचलो. एरवी टी व्हीमध्ये बघितलेला गेटवे ऑफ इंडिया आणि ताजमहल हॉटेल आज मी एकदम समोर बघत होतो. खूपच विहंगम दृश्य होतं. बऱ्याच वेळ आम्ही त्या ठिकाणी फोटो वगैरे काढले. पुन्हा आम्ही समुद्रातून एक छोटीशी बोटीतली सफर पण केली. खूपच मजा आली. तिथं फिरून झाल्यानंतर आम्ही मुंबईमधल्या त्या स्वस्त मार्केटमध्ये शिरलो. ते मार्केट खूपच मोठं होतं. आज पहिल्यांदाच मी ते मार्केट बघत होतो. प्रत्येक वस्तू एकदम स्वस्त. ब्रँडेड कपड्यापासून बूट, चपला, घड्याळं सगळं एकदम जेमतेम रेटमध्ये मिळत होतं. पैसे जेमतेमच होते आणि मी त्यातच माझा प्लॅन बनवला. ज्या वस्तू मला गावाला मिळणार नाहीत त्याच वस्तू मी इथं घ्यायचा निर्णय घेतला आणि बऱ्याचशा वस्तू मी घेतल्या पण. ताई मात्र त्या शॉपिंग स्ट्रीटला गेल्यानंतर तिथंच हरवून गेली, कारण तुम्हाला माहितीच आहे बायकांना शॉपिंग किती आवडते. राहुल पण तिच्या पद्धतीने त्याला आवडेल त्या वस्तू घ्यायला लागला. आता मी असं शॉपिंग करत थोडासा एकटाच पुढे गेलो आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर मला रस्त्याच्या एका बाजूला एक ओमनी गाडी उभी असलेली दिसली आणि त्या गाडीच्या मागच्या दरवाजाला बरेचसे पांढरे शर्ट अडकवलेले होते. एकदम जाड आणि भरदार कापड, जसं खादीचं कापड असावं तसं. शर्ट पण एकदम मस्त होते. मला बहुतेक करून असेच कपडे आवडायचे, कारण मी पहिल्यापासून गावाकडे म्हणजे खेडेगावात राहिलेलो. खेडेगावात पांढऱ्या कपड्याला खूपच महत्त्व असतं. कुतूहल म्हणून मी त्या ओमनीजवळ गेलो. त्याच्या आजूबाजूला तशी फारशी गर्दी नव्हती. एकात दुसरं गिऱ्हाईक यायचं आणि खरेदी करून निघून जायचं. मी त्याच्याजवळ गेलो. तो मोबाईलमध्ये काहीतरी करत बसलेला होता. मी त्याला जाऊन विचारलं, भैया हा शर्ट कितीला आहे? तसा तो हिंदीमध्ये बोलायला लागला. तो म्हणाला 100 को एक और 150 को 2 पीस मिलेगा. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. एवढे स्वस्त, 100 रुपयाला एक शर्ट, तो पण तयार, आणि 150ला 2. मी इकडं तिकडं बघितलं. ताई पण थोडीशी लांब होती, राहुल पण लांब होता आणि मला वाटलं की अशी संधी पुन्हा मिळणार नाही. 100ला एक घेण्यापेक्षा 150चे 2 घेऊन टाकू. 150 रुपये कुठं जात नाहीत असा विचार करून मी पटकन खिशातून 150 रुपये काढले आणि त्यातले 2 शर्ट माझ्या आवडीने निवडून घेतले. ते शर्ट घेऊन मी पुन्हा माझी शॉपिंग करायला लागलो. बरीचशी शॉपिंग केल्यानंतर 1 तासा 2 तासानं ताई आमच्याजवळ आली आणि आम्हाला म्हणाली, चला आता खूप उशीर होतोय, कारण ऑफिस सुटायचा टाईम झाला की ट्रेनला अजून गर्दी होईल आणि आपल्याला जायला अजून अडचण होईल. लवकर गेलं पाहिजे. आणि आम्ही पटकन रेल्वे स्टेशनवर पोचलो आणि पुन्हा गर्दी व्हायच्या आधीच ट्रेनने आमच्या घरी पण आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला निघायचं होतं, म्हणून आम्ही संध्याकाळी 6 वाजता घरी पोचल्यानंतर आम्ही आणलेलं सामान सगळं आमच्या बॅगमध्ये एकदम व्यवस्थित मांडून ठेवायला लागलो. साधारणतः 7-7:30 वाजता दाजी पण आले. दाजी आम्हाला आल्या विचारायला लागले, काय मेव्हणे साहेब, फिरला का नाही मुंबई? कशी वाटली आमची मुंबई? तसं मी दाजींना एकदम आनंदाने सांगितलं, मुंबई खूपच छान आहे आणि शॉपिंगसाठी तर 1 नंबर आहे. असं सांगत मी दाजींना माझा सगळा अनुभव सांगितला. पण मी त्या पांढऱ्या 2 शर्टांबद्दल मात्र दाजींना सांगितलं नाही. का कोण जाणे, पण मला असं मनातून वाटत होतं की हे आपण दाजींना सांगायला नको, आणि मी तेवढीच गोष्ट दाजींपासून लपवून ठेवली. त्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केली आणि संध्याकाळची आम्ही झोपायची तयारी करायला लागलो. दाजी आणि ताई त्यांच्या बेडरूममध्ये झोपले होते. मी आणि राहुल हॉलमध्येच पडलो होतो. माझी कपड्याची बॅग मी हॉलच्या उजव्या साईडच्या एका कोपऱ्याला ठेवलेली होती. त्याच्यावर राहुलची पण बॅग होती. दिवसभराच्या फिरण्यामुळं आम्हाला लगेचच झोप लागली आणि झोपेतच अचानक मला काहीतरी वेगळंच जाणवायला लागलं, जसं की मी एका मोठ्या मैदानामध्ये उभा आहे आणि माझ्या आजूबाजूला 2 डेड बॉडीज ठेवलेल्या आहेत. डेड बॉडी म्हणजे शव, आणि त्या दोन्ही डेड बॉडीजवर
पांढरे कापड टाकलेले. मी खूपच भेदरलो होतो. मी त्या दोन्ही डेड बॉडीच्या मध्ये होतो. मी एकदा या डेड बॉडीकडे बघायचो आणि एकदा त्या डेड बॉडीकडे बघायचो. मी खूपच घाबरलो होतो. अंगाला हलकासा कंप सुटला होता. इच्छा असून पण मला तिथून हलता येत नव्हतं. आणि अचानक मला माझ्या डाव्या बाजूच्या डेड बॉडीमध्ये थोडीशी हालचाल जाणवली. म्हणून मी झटकन तिकडे वळून बघितलं तर डाव्या बाजूच्या डेड बॉडीचा एक पाय थोडासा हालत होता आणि त्या पांढऱ्या कपड्याच्या बाहेर आलेला होता. मी खूपच घाबरलो आणि निरखून त्या डेड बॉडीकडे बघायला लागलो. तेवढ्यात माझ्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. म्हणून मी जोरात दचकलो आणि मागं वळून बघितलं तर माझ्या उजव्या बाजूची डेड बॉडी उठून बसली होती आणि त्या डेड बॉडीनंच माझ्या खांद्यावर हात ठेवलेला होता. हे बघून मी एवढा घाबरलो की मी आता किंचाळणारच. एवढ्यात मी धाडकन झोपेतून उठून बसलो. म्हणजे हे एक वाईट स्वप्न होतं. माझं शरीर घामाने लथपथ झालेलं होतं. अंगाला थरकाप सुटलेला होता. मला असं स्वप्न का पडलं असेल याचा मी विचार करायला लागलो. काही केल्या मन शांत होत नव्हतं. मनात सारखे वाईट वाईट विचार येत होते. स्वप्नामध्ये शव दिसणे, त्याच्यावर पांढरं कापड झाकलेलं दिसणे, हे मला थोडंसं अपशकुनी वाटायला लागलं. कितीही झालं तरी या स्वप्नांचा एक खोल परिणाम माझ्या मनावर झालेला होता. त्यामुळं मला आता झोप लागत नव्हती. मी माझ्या जागेवरून उठलो आणि टेबलावर ठेवलेली पाण्याची बॉटल घेऊन त्यातलं 2 घोट पाणी पिलो. त्यानंतर मी पुन्हा माझ्या जागेवर येऊन बसलो. घड्याळामध्ये बघितले तर अजून 2 वाजलेले होते. दिवस उजाडायला बराचसा अवधी बाकी होता. त्या दिवशी पहिल्यांदाच मला रात्र खूप मोठी वाटायला लागली आणि कधी एकदा ही रात्र संपते असं वाटायला लागलं. मी पुन्हा माझ्या जागेवर जाऊन पडलो आणि बघता बघता मी पुन्हा एकदा झोपलो. त्यानंतर पुन्हा एकदा मला जाग आली. माझे डोळे अर्धे उघडे होते. मी अर्ध्याच डोळ्यांनी बघू शकत होतो, पण मला बऱ्याचशा गोष्टी दिसत होत्या. आणि मी हळूहळू माझ्या डोळ्यांच्या पापण्या उघडायचा प्रयत्न करायला लागलो, पण अर्ध्याच्या वर माझ्या डोळ्यांच्या पापण्या उघडत नव्हत्या. आणि हळूच मला माझ्या दोन्ही बाजूला 2 आकृत्या उभ्या असल्यासारख्या दिसल्या. माझ्या डाव्या बाजूला आणि माझ्या उजव्या बाजूला. त्या दोन्ही आकृत्या पण शवासारख्या होत्या. त्यांच्या अंगावर पण त्यांनी पांढरं कापड लपेटून घेतलेलं होतं, जसं की मगाशी मी स्वप्नात बघितलेलं होतं. आणि त्या दोन्ही आकृत्या माझ्या दोन्ही बाजूला उभं राहून माझ्याकडे एकटक बघत होत्या. मी पुन्हा एकदा भीतीने पूर्णपणे सुन्न झालो. हातपाय हलत नव्हते. मी माझी मानसुद्धा इकडं तिकडं वळवू शकत नव्हतो. आत्ता मात्र मला कळेना की हे स्वप्न आहे की खरं आहे. पण मला एवढं माहिती होतं की माझ्या उजव्या बाजूला राहुल झोपलेला आहे. मी कसं तरी माझा उजवा हात हलवायला लागलो आणि माझ्या उजव्या बाजूची जागा चापचायला लागलो. मी हळूच माझी मान उजवीकडे वळवली तर तिथं कुणीच नव्हतं. आणि मी आजूबाजूला बघतोय तर काय, मी माझ्या दाजींच्या घरामध्ये नव्हतोच. ते एक स्मशान होतं आणि माझ्या बाजूला 2 डेड बॉड्या उभ्या राहून बघत होत्या. किती भयानक दृश्य असेल याचा विचार करू शकताय तुम्ही. आता मात्र माझा ताबा सुटत चालला होता. माझं शरीर भीतीने थडाथड उडायला लागलं आणि मी जोरात किंचाळलो आणि माझ्या जागेवर उठून बसलो आणि मी इकडं तिकडं बघायला लागलो. आता मात्र मी माझ्या दाजीच्या घरीच होतो. माझ्या किंकाळण्यानं राहुल जागा झाला होता आणि तो घाबरून उठून बसलेला होता, कारण मी खूपच जोरात किंचाळलो होतो. 1-2 मिनटं मला काहीच कळत नव्हतं, कारण मी पूर्णपणे सुन्न झालेलो होतो. शरीर भीतीने एकदम थंडगार पडलेलं होतं. तेवढ्यात अचानक मी भानावर आलो, कारण ताई आणि दाजी बाहेरून दरवाजा वाजवत होते. राहुल पटकन उठला आणि त्याने दरवाजाची कडी काढली. ताई माझ्याजवळ येऊन माझी विचारपूस करायला लागली, पण मी मात्र त्यांच्या प्रश्नाची उत्तर द्यायच्या अवस्थेमध्ये नव्हतोच. ताईनं एव्हाना माझ्यासाठी पाणी आणलं. पाण्याचे 2 घोट पिल्यानंतर मी दाजीकडे बघत म्हणालो, काही नाही दाजी, मला एक वाईट स्वप्न पडलं होतं. तसं दाजींनी आणि ताईनं सुटकेचा निश्वास सोडला. पण तेवढ्यात राहुल माझ्या जवळ आला आणि म्हणाला, अरे पण तू हॉलच्या मध्ये येऊन का झोपलायस? आपण दोघं भिंतीच्या त्या कोपऱ्याला झोपलो होतो ना. आता मात्र मला भीतीचा दुसरा एक धक्का बसला, कारण आम्ही खरंच भिंतीला चिकटून झोपलेलो होतो आणि अचानक मी हॉलच्या मधोमध कसा येऊन झोपलो असेल. आणि मी उठून मध्ये आल्याचं मला पण आठवत नव्हतं. मला खरं काय आणि खोटं काय तेच कळत नव्हतं. पण मला एवढं जाणवत होतं की काहीतरी विचित्र आज घडलेलं आहे.
दाजींनी आता मला उठवलं आणि सोफ्यावर बसवलं आणि ते माझ्या बाजूला येऊन बसले आणि ते मला विचारायला लागले की तुला स्वप्नामध्ये काय दिसलं. तसं मी दाजींना सांगायला लागलो की मला माझ्या स्वप्नांमध्ये 2 मृत शरीर दिसली. मला 2 वेळा स्वप्न पडलं आणि दोन्ही पण स्वप्नांमध्ये मला त्या डेड बॉडीजच दिसले आणि त्यांच्या अंगावर पांढरंच वस्त्र होतं. तसं दाजी पुन्हा एकदा मला विचारायला लागले, तू मुंबईमध्ये तसं पांढऱ्या वस्त्रातले डेड बॉडीज वगैरे काही बघितलं होतं का? तसं मी म्हणालो, नाही दाजी, मी तसं काही बघितलं नाही, पण एक गोष्ट मी तुम्हाला आज सांगितली नव्हती. दाजी म्हणाले, कोणती गोष्ट? तसं मी दाजींना सांगायला लागलो की आम्ही शॉपिंग करताना मला एक ठिकाणी गाडी उभी असलेली दिसली. त्या गाडीवर एकदम खादीसारखे पांढरे शर्ट दिसत होते, म्हणून मी तिथं जाऊन चौकशी केली. तर त्याने शर्ट खूपच स्वस्त सांगितले, म्हणून मी 150ला 2 तसले पांढरे शर्ट विकत घेतले. तसं दाजींचा चेहरा थोडासा चिंताग्रस्त झाला आणि ते म्हणाले, कसले शर्ट आहेत ते, दाखव मला. त्यानंतर मी उठून माझ्या बॅगेतली ते 2 पांढरे शर्ट असलेली पिशवी काढून दाजींच्या समोर ठेवली. दाजींनी त्या कपड्याला हात लावला आणि डोक्याला हातच मारून घेतला आणि ते मला म्हणाले, अरे हे काय घेऊन आलायस घरी? तुला कुणी सांगितलं होतं असली शॉपिंग करायला आणि तू मला आल्या आल्या का बोलला नाहीस? तसं मी खूप आश्चर्यचकित झालो आणि दाजींकडे बघत विचारलं, का हो दाजी, या कपड्यांमध्ये काय वाईट आहे? तसं दाजी म्हणाले, अरे तुला माहीत आहे का हे कपडे कुठले असतात? मी नाही म्हणालो. ताईला पण यातलं काय माहिती नव्हतं, राहुलला पण यातलं काय माहिती नव्हतं. त्यानंतर दाजी आम्हाला सांगायला लागले, अरे हे कपडे म्हणजे डेड बॉडीजवर जे पांढरं वस्त्र झाकतात ना, त्या कापडापासून बनवलेले असतात. डेड बॉडीजवर असेच नवीन नवीन पांढरी वस्त्र पांघरली जातात आणि एकदा वापरल्यानंतर ती वस्त्र पुन्हा कोणी घेत नाही. मग ती वस्त्र एकदम स्वस्तामध्ये विकली जातात. मग काही लोक ही वस्त्र विकत घेतात आणि एकदम स्वस्तामध्ये त्याचे कपडे शिवून विकतात. म्हणून तर हे कपडे आपल्याला एवढे स्वस्त मिळतात. तो कपडा दिसायला जरी चांगला असला तरी तो त्या मृत शरीराच्या संपर्कात आल्यामुळे त्याचा संबंध त्या मृत शरीराच्या आत्म्याशी आलेला असतो आणि आपण जर तो कपडा आपल्या घरामध्ये आणला तर त्या मृत आत्म्याबरोबरची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती पण आपल्या घरामध्ये येण्याची शक्यता असते. तसंच काहीसं तुझ्या बाबतीत पण झालं असेल, कारण हे 2 शर्ट आणल्यापासूनच तुला स्वप्नांमध्ये 2 डेड बॉडीज दिसल्या, बरोबर आहे ना? तसं मला दाजींचं म्हणणं पटलं, कारण तसंच झालं होतं. मी 2 पांढरे शर्ट आणले होते आणि मला स्वप्नांमध्ये 2 डेड बॉडीज दिसत होत्या. हे सगळं किती गुंतागुंतीचं आणि किती भयानक होतं हे मला आत्ता कळलं होतं. मी पुन्हा दाजींकडे बघत म्हणालं, आता काय करायचं? तसं दाजी आमच्या सगळ्यांकडे बघत म्हणाले, आपल्या जगामध्ये अग्निसंस्कार केल्याशिवाय कोणतीच गोष्ट हे जग सोडून जात नाही. सगळ्यात चांगली आयडिया म्हणजे हे 2 शर्ट आपण जाळून टाकू, म्हणजे तुझ्या आयुष्यातली नकारात्मक शक्ती पण निघून जाईल. आणि आमच्या सगळ्यांनाही म्हणणं पटलं. दाजींनी ते 2 शर्ट घेतले. दाजी मला आणि राहुलला घेऊन बिल्डिंगच्या बाहेर पडले. आम्ही बिल्डिंगच्या मागच्या अंगणामध्ये गेलो आणि तिथं जाऊन दाजींनी 4-5 लाकडं गोळा करून तिथे थोडासा जाळ केलं आणि तो जाळ चांगला पेटल्यानंतर त्या दोन्ही जाळांमध्ये ते 2 शर्ट एकामागून एक टाकले. तसे ते 2 शर्ट फरफर करून जळायला लागले आणि त्यातून खूपच मोठा काळा धूर बाहेर पडायला लागला. हा काळा धूर एवढा मोठा कधी होत नसावा, पण आज निघणारा काळा धूर मात्र खूपच भयानक आणि खूपच मोठ्या प्रमाणात निघत होता.